आ आ आई. येस. ब ब बदक. क क कणीदार. आ ख ख खमंग. ग ग गोकुळतू. हा. अगदी घरच्यासारखं. कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. अतिदुर्गम अशा जिल्हा परिषद शाळा चौकुळ येथील गुरुजींनी आपल्या विद्यार्थ्यांना जर्मनी भाषेचे धडे दिले आहेत. राज्य शासन आणि जर्मनी यांच्यात झालेल्या करारानंतर राज्यात जर्मनी भाषा प्रशिक्षण दिलं जात आहे. या जिल्हा परिषद शाळेत हा उपक्रम राबवून विद्यार्थ्यांचा पाया मजबूत करण्याचं काम केलं आहे. आनंददायी शनिवार या उपक्रमांतर्गत हे प्रयोगशील शिक्षण दिलं गेलं आहे. सावंतवाडीतील दऱ्याखोऱ्यात वसलेलं निसर्गसंपन्न गाव चौकुळ तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चौकुळ नंबर 4 ही मराठी शाळा आहे. शाळा ही तशी दुर्गमच आहे. शाळेत विद्यार्थी बोटावर मोजण्या इतपत. वाडीत जेमतेम 20 ते 30 घरं असून शाळेत कोणत्याही प्रकारचं नेटवर्क नाही. परंतु हेच गाव देशाचं रक्षण करणारे सैनिक जन्माला घालतंय. येथील मुलंही हुशार, त्यामुळे विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास हीच शिक्षणाची व्याख्या आहे. या अनुषंगानं या शाळेत हजर झालेले शिक्षक तांबोळी हे विद्यार्थ्यांना अभ्यासात गोडी लागावी, त्यांनी केवळ पुस्तकी ज्ञान न घेता विविध कौशल्य आत्मसात करावीत या हेतूनं आनंददायी शनिवारी वेगवेगळे उपक्रम घेत असतात. या शनिवारी त्यांनी मुलांना चक्क जर्मन भाषेचे धडे दिले. जर्मनमध्ये कसं उच्चार होतो आणि कसं लिहिलं जातं आणि अल्फाबेट्स इंग्लिशमध्ये आणि त्याचा जर्मनमध्ये कसा उच्चार होतो ते आपण बघायचं. ठीक आहे, करूया स्टार्ट. 0 Null. 1 Eins. 2 Zwei. 3 Drei. 4 Vier. 5 Fünf. 6 Sechs. जर्मन भाषेची ओळख 1 ते 10 अंक आणि अल्फाबेट्स जर्मनीतून शिकवले. विशेष म्हणजे विद्यार्थ्यांनी हे लगेच आत्मसात देखील केलं. U. 0 Null. 1 Eins. 2 Zwei. 3 Drei. 4 Vier. 5 Fünf. 6 Sechs. 7 7. U. Neun. 0 Null. 1 Zwei. C. D. E. F. G. H. I. J. मातृभाषेबरोबर इंग्रजी जशी महत्त्वाची तशी जर्मन भाषेचं सुद्धा महत्त्व असल्याचं तांबोळी यांनी सांगितलं. शिक्षणामध्ये विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास अभिप्रेत आहे. म्हणूनच शिक्षणाच्या प्रक्रियेमध्ये वेळोवेळी बदल होत गेलेत. 2024-25 पासून शासनाने प्रत्येक शाळांमध्ये आनंददायी शनिवार म्हणजेच दप्तरमुक्त शाळा ही संकल्पना सुरू केलेली आहे. या अंतर्गत शाळांमध्ये आनंददायी शनिवार या अंतर्गत वेगवेगळे उपक्रम घेतले जात आहेत, जेणेकरून विद्यार्थ्यांना अध्ययन अध्यापनामध्ये गोडी निर्माण व्हावी आणि विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा हा या उपक्रमामागचा हेतू आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चौकुळ नंबर 4 मराठी या शाळेमध्ये मी प्रत्येक शनिवारी वेगवेगळे उपक्रम राबवत असतो. या शनिवारी मी जशी मातृभाषा महत्त्वाची आहे त्याच पद्धतीने हिंदी आणि परदेशी भाषा इंग्रजी ही सुद्धा महत्त्वाची आहे. त्याचबरोबर जर्मन भाषेला अधिकचं महत्त्व आता आपल्याला पाहायला मिळतंय आणि म्हणूनच विद्यार्थ्यांना जर्मन भाषेचं बेसिक ज्ञान जे आहे ते देण्यासाठी आज मी शनिवारी हा उपक्रम सुरू केलेला आहे आणि विद्यार्थ्यांना जर्मन भाषा शिकण्याचं एक कौशल्य जे आहे त्यांना आत्मसात करण्यासाठी हा उपक्रम राबवलेला आहे. एकूणच संपूर्ण उपक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा, एक अष्टपैलू विद्यार्थी घडावा हा या उपक्रमाच्या मागचा हेतू आहे. एका बाजूला मराठी शाळेतील विद्यार्थी संख्या कमी होत असताना दुसऱ्या बाजूला या शाळा टिकाव्यात म्हणून जिल्हा परिषदेतील असे अनेक शिक्षक प्रयत्न करतात, ही बाब कौतुकास्पद आहे. महाराष्ट्र शासनाकडून अशा उपक्रमांना प्रोत्साहन देऊन माय मराठीसह मराठी शाळा जपत काळानुसार विकसित होणाऱ्या विद्यार्थी शिक्षकांना प्रोत्साहन देणं तेवढंच गरजेचं आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी
सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.